नमस्कार मंडळी, मालवणी पद्धतीची वाटपाची कढी बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं 1 कप एवढं दही घेतलेलं आहे. 1 चमचा धने, 2 चमचे तांदूळ भिजत घातलेले अर्धा तास आधी. तांदळाने कसं आपली जी कढी आहे ना ती एकदम थिकनेस जाडसर अशी होते आणि चवीला पण खूप अप्रतिम लागते. 4 ते 5 मिरच्या घ्यायच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अर्धा कांदा घेतलेला आहे. 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या. हे सगळं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं. 1 ताकाची पिशवीही लागणार आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी मी हे गरम केलेलं आहे. 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. मोहरी टाकायची, जिरं टाकायचं आहे, कांदा, लसूण, कढीपत्ता टाकायचा आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या किंवा लाल मिरच्याही टाकल्या तरी चालतील. ते टाकल्यानंतर आपल्याला हे वाटप आहे ते टाकायचंय. वाटप टाकल्यानंतर 2 मिनिटांनी आपल्याला त्यामध्ये टाकायचंय ताक. तुम्हाला जर कढी जाडसर वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी पण टाकू शकता. त्यानंतर शेवटला एकदम टाकायचं आपल्याला त्यामध्ये मीठ. ही एक छोटीशी टिप्स आहे. शेवटला मीठ टाकल्यामुळे आपली कढी अजिबात फुटत नाही. तर अशी कढी नक्की करून बघा तुम्ही, अजिबात कढी फुटणार नाही.